8 स्कॉलरशिपसाठी हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. एकदम सोपा आहे. द मेजर्स ऑफ ट्रायंगल आर इन द रेशो 2:5:3. याचा अर्थ अँगल्स इथं दिलेले अँगल्स, मेजर्स ऑफ अँगल्स ऑफ अ ट्रायंगल म्हणजे अँगल्सचा रेशो कुठला आहे 2:5:3. अँड फाइंड द डिफरन्स बिटवीन मेजर्स ऑफ स्मॉलेस्ट अँड ग्रेटेस्ट अँगल्स. म्हणजे यातला स्मॉलेस्ट कोण असणार आहे 2 आणि हा ग्रेटेस्ट असणार आहे 5, जो की मधला अँगल आहे. तर या पहिल्यांदा आपण तिघांची पण मेजरमेंट्स कसे काढून घ्यायचे बघू. जेव्हा रेशो दिलेला असतो तेव्हा टेक कॉमन मल्टिपल ॲज इक्वल टू मल्टिपल इज इक्वल टू एक्स. सो अँगल्स आर, जेव्हा आपण कॉमन मल्टिपल आपण एक्स घेतो तेव्हा अँगल्सचं मेजरमेंट होतं अँगल्स आर 2x, 5x अँड 3x. 2x, 5x अँड 3x. आणि ह्या तिघांचं मेजरमेंट मिळून 180 डिग्रीज तयार होत असतात. बिकॉज फर्स्ट अँगल इज 2x, सेकंड अँगल इज 5x, थर्ड अँगल इज 3x. नाउ वी नो सम ऑफ all angles in triangle is equals to 180 डिग्री. सगळ्या अँगल्सची सम किती असते 180 डिग्री असते. म्हणून सो 2x प्लस 5x प्लस 3x दॅट इज इक्वल्स टू 180 डिग्री. सो 2 प्लस 5 7, 7 प्लस 3 इज 10. सो इट्स 10x इज इक्वल्स टू 180 डिग्री अँड x इज इक्वल्स टू 180 डिवायडेड बाय 10. So x is equals to 18. X is equals to 18. So angles are काय होणार सांगा. पहिला अँगल कुठला होईल 2x. तर 2x म्हणजेच काय आहे 2 इंटू 18 दॅट इज 36 डिग्री. मोठा अँगल जो की 5x आहे तो 5 इंटू 18 मीन्स 90 डिग्री. 5 इंटू 18 इज 90 डिग्री. अँड अजून वन मोर 3 इंटू 18 इज 54 डिग्री. या तिघांची पण सम घेतली तर 180च येणार आहे. आता याच्यातलं स्मॉलेस्ट कोण आणि ग्रेटेस्ट कोण सांगा बरं. तर 5x इज अ ग्रेटेस्ट. 5x म्हणजेच किती आहे 5x म्हणजेच आहे 90 डिग्री. 5x म्हणजेच कोण आहे 90 डिग्री. आणि आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे प्रॉब्लेममध्ये व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन मेजर्स ऑफ स्मॉलेस्ट अँड ग्रेटेस्ट. हा झाला ग्रेटेस्ट अँगल 90 डिग्रीचा आणि 2x म्हणजेच झाले 36 डिग्री, हा झाला स्मॉलेस्ट अँगल. सो आपल्याला जे उत्तर काढायचं आहे ते आहे त्याचा डिफरन्स. सो डिफरन्स इज इक्वल्स टू 90 मायनस 36 अँड इट इज इक्वल टू 54. सो आन्सर इज 54 डिग्री. एवढं त्याचा डिफरन्स असणार आहे ग्रेटेस्ट आणि स्मॉलेस्ट अँगल्समधला. ग्रेटेस्ट आणि स्मॉलेस्ट अँगल्समधला डिफरन्स हा असणार आहे. अशा पद्धतीनं हा प्रॉब्लेम सोडवायचा. खूप सोपा प्रॉब्लेम असतो, अजिबात चुकवायचा नाही. फक्त चेंज काय होऊ शकतो हा रेशो चेंज होऊ शकतो आणि हा याच्यातलं काहीतरी सम विचारतील किंवा डिफरन्स विचारतील किंवा मल्टिप्लिकेशन विचारतील तर जे विचारलं ते उत्तर आपण काढू शकतो. अशा पद्धतीनं प्रॉब्लेम सोडवायचा.